सी प्रोग्रामिंग या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कॅरेक्टर इनपुट केल्यानंतर किंवा कोणतंही डिजिट कीबोर्डवरील कॅरेक्टर इनपुट केलं असता त्याची ASCII व्हॅल्यू काय आहे हे आपल्याला बघायचं आहे. या गोष्टीचा ASCII व्हॅल्यूचा वापर करून आपल्याला गिवन कॅरेक्टर इज अ अपर केस कॅरेक्टर, कॅपिटल लेटर और लोअर केस कॅरेक्टर और अ डिजिट और अ स्पेशल सिम्बॉल या सर्व गोष्टी फाइंड आउट करता येतील. त्यासाठी पहिल्यांदा ASCII व्हॅल्यू काय आहे ते ASCII व्हॅल्यू कोणत्या पद्धतीने आपल्याला पाहता येईल त्याचा एक छोटासा प्रोग्राम करून पाहू. सी प्रोग्रामिंग मध्ये कॅरेक्टर टाइपचा आपण व्हेरिएबल ch हा डिक्लेअर करू. प्रिंट इंटर एनी कॅरेक्टर डिजिट और सिम्बॉल. इंटर एनी कॅरेक्टर डिजिट और सिम्बॉल आपण स्कॅन ऑफ करून घेऊ. %c कॅरेक्टर इनपुट करायचं असेल तर आपल्याला %c हा फॉर्मॅट स्पेसिफायर वापरावा लागेल. नेमकं ऍक्सेप्ट झालंय का? इंटर कॅरेक्टर इज %c पुन्हा कन्फर्म करूया की जे आपण इनपुट दिलं होतं ते इनपुट व्हेरिएबल मध्ये स्टोअर झालंय. आणि आता त्याची ASCII व्हॅल्यू प्रिंट करायची असेल तर कोणत्याही फंक्शनची आवश्यकता नाहीये. त्याच्यासाठी फक्त सी प्रोग्रामिंग मध्ये तो कॅरेक्टर हा आपण इंटिजर फॉर्मॅट मध्ये प्रिंट केला तर आपल्याला करस्पॉन्डिंग ASCII व्हॅल्यू मिळते. हे आपण या प्रोग्रामच्या माध्यमातून बघूया. माझा प्रोग्राम तयार झालेला आहे. आपण कुठलंही कॅरेक्टर डिजिट किंवा सिम्बॉल इनपुट करणार आहोत. ते इनपुट केल्यानंतर एंटर्ड कॅरेक्टर कोणता होता ते आपण डिस्प्ले करू आणि त्याची ASCII व्हॅल्यू काय होती हेही आपण डिस्प्ले करूया. ASCII व्हॅल्यू डिस्प्ले करून झाल्यानंतर थोडासा गॅप त्याच्यामध्ये घेऊया. पुढचं वाक्य जे आहे त्याच्यामध्ये त्याच्यासाठी फक्त 2 स्लॅश आणि मी ऍडिशनली या प्रोग्राम मध्ये वापरलेला आहे. प्रोग्राम सेव्ह केला, कंपाइल करू, रन करून पाहूया काय आहे. फॉर एक्झाम्पल मी कॅपिटल ए हे इनपुट दिलेलं आहे तर त्याची ASCII व्हॅल्यू आहे 65. एंटर्ड कॅरेक्टर इज कॅपिटल ए अँड ASCII व्हॅल्यू इज 65. या पद्धतीनं आपण कोणतंही कॅरेक्टर कोणतंही सिम्बॉल टाईप केलं तर त्याची ASCII व्हॅल्यू आपल्याला मिळणार आहे. स्मॉल लेटर्स टाईप केले तर स्मॉल लेटर्सचं त्या कॅरेक्टरचं ASCII व्हॅल्यू आपल्याला मिळेल. याचा दुसरा आणखीन एक प्रोग्राम उलटा प्रोग्राम ही आपल्याला करून पाहता येईल की ASCII व्हॅल्यू दिली असता त्याचं करस्पॉन्डिंग कॅरेक्टर कोणतं आहे, करस्पॉन्डिंग कॅरेक्टर किंवा त्याची व्हॅल्यू कोणती आहे ते आपण पुढील प्रोग्राम मध्ये पाहूया. थँक्यू व्हेरी मच. लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढच्या प्रोग्राम मध्ये.